कुर्ला, वांद्रे आणि माहीम दरम्यान 26 जुलै 2005च्या महाप्रलयामध्ये मिठी नदीनं रौद्र रूप धारण केलेलं आपण सर्वांनीच पाहिलं। परंतु या मिठीची मगर मिठी तिच्या आसपास उभ्या राहिलेल्या झोपड्यांच्या अतिक्रमणामुळे वाढली आहे। किंबहुना मुंबई महापालिका क्षेत्रातील 4 मोठ्या नद्यांचं नाल्यामध्ये रूपांतर होण्यासाठी ही अतिक्रमणं कारणीभूत आहेत। या झोपड्यांचं सांडपाणी या नद्यांना मिळत असल्यानं मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण वाढलंय। या प्रदूषणामुळे मुंबईकरांच्या जीवालाही धोका निर्माण होऊ लागलाय। यावर महालेखा परीक्षकांनी कॅगच्या माध्यमातून मिठी नदीच्या अहवालात विशेष प्रकाशझोत टाकलाय। मिठी नदीवर कॅगने का ओढले ताशेरे, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मॅक्स महाराष्ट्राच्या या विशेष रिपोर्टमध्ये। सुमारे 2 कोटी लोकसंख्येच्या मुंबई शहरातील सांडपाण्याचा निचरा नेमका कुठे होतो हा ज्वलंत व गंभीर प्रश्न आहे। सद्यस्थितीत मुंबई शहरात संपूर्ण सांडपाणी प्रक्रिया न करता समुद्रात पाणी सोडलं जात असल्याने मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण वाढलं आहे। आजही शहरं सांडपाण्याच्या निचऱ्यासंदर्भात प्रायोगिक तत्वावरच कार्यरत आहेत। याकडे कॅगच्या अहवालात लक्ष वेधण्यात आले। झोपडपट्टी स्वच्छतेबाबत महापालिकेने अभियंत्याबरोबर समन्वय साधून परिपूर्ण आराखडे बनवले नव्हते। कामाची अंमलबजावणी नियमांना अनुसरून नव्हती। एकूण जारी केलेल्या 477 कार्यादेशांपैकी 2006 आणि 2015 दरम्यान 134 कार्यादेश रद्द केले गेले। 5797 शौचालय सीटचा तुटवडा राहिला। त्यामुळे हागणदारी मुक्तीचा उद्देश हा सफल झाला नाही। IITच्या अहवालावर कृती नाही। बृहन्मुंबई महानगरपालिकेने या प्रकरणी सल्ल्यांसाठी IITला नियुक्त केले। IITने त्यांचा जून 2006च्या अहवालात सुचवले की मिठीलगत 37 कोटी मलनिस्सारण प्रक्रिया केंद्र उभारावी। MCPने सुद्धा IITचा अहवाल स्वीकारला। मात्र मुंबई महापालिकेने आर्थिक समस्या, अतिक्रमणे आणि झोपडपट्टी कार्यक्रमाची कारणे सांगत या अहवालावर आज तागायत कोणतीही कृती केली नाही। दरम्यानच्या काळात मिठी नदीतून सांडपाणी प्रक्रिया न केलेल्या विसर्गामुळे माहीम खाडी भोवतालच्या पाण्यातील BOD पातळी वाढत जात होती। एकंदरीतच वेगवेगळे विभाग आपत्तीच्या पूर्वसूचना देत असूनही आपली यंत्रणा याकडे कानाडोळा करताना पाहायला मिळते। 2005च्या महाप्रलयानंतर मिठी नदी ही धोक्याची ठरू शकते असे अनेक अहवाल आपण पाहिले। मात्र या 14 वर्षांमध्ये आपल्या यंत्रणेनेही कुठलेही धडे यातून घेतलेले नाही। हे पुन्हा एकदा कॅगच्या अहवालातून अधोरेखित झालेले आहे। मॅक्स महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट न्यूज साठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका।